कृष्णामाई स्विमर्स ग्रुपमधील सर्व सभासद आणि परिवारास कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा। आजच्या दिवसाचे औचित्य साधून आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्याचे आयोजित केलेले आहे। या माध्यमातून आपण एक समाजास संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहोत। आजकाल पाहता कोणत्याही कार्यक्रमामध्ये कळत नकळत प्लास्टिकचा वापर केला जातो। उदाहरणार्थ प्लास्टिकचे प्लेट्स, प्लास्टिकच्या वाट्या, प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकचे पेपर, प्लास्टिक पिशवी अशा इतर अनेक गोष्टीसुद्धा वापरल्या जातात। आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून आज आपण एक उपक्रम राबवायचे ठरवले आहे। आजच्या कार्यक्रमामध्ये आपण प्रसाद म्हणून मसाला दूध बनवणार आहे। त्याचे वाटप स्टीलच्या ग्लासमधूनच करायचे असे ठरवले आहे। त्यामुळे आपण या कार्यक्रमास उपस्थित राहत असताना आपापले स्टील ग्लास सोबत घेऊन येणे, त्यामुळे आपल्यापासून होणारे प्लास्टिक प्रदूषण कमी होण्यास प्रयत्न होईल। चला तर या पौर्णिमेच्या निमित्ताने आपण पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने अशी छोटी छोटी पावले टाकण्यास सुरुवात करू। धन्यवाद।